गोंय सरकाराच्या कला आणि संस्कृती संचालनालयान सांखळे रवींद्र भवनाच्या जोडपालवान कीर्तन कार्यशाळा आयोजित केली। ही कार्यशाळा फामाद नागपूरचे कीर्तनकार मोहनबुवा कुबेर हांणी आयोजित केली। RDX गोवा खातीर सांखळेच्यान निलेश परवार। हे तुम्ही जसं रेसिपी विचारता ना, डोश्याची म्हणा इडलीची म्हणा विचारता ना, आणि 2 वाट्या रवा घ्या रवा, मग त्यात अमुक घ्यावं, तर ही रेसिपी जशी असते त्याच्यात जे प्रमाण सांगितलेलं असतं तसं मी तुम्हाला शास्त्रशुद्ध प्रमाण सांगतोय कीर्तनाचं। म्हणजे 120 मिनिटाच्या कीर्तनामध्ये 20 मिनिटं मंगलाचरण, 45 मिनिटं पूर्वरंग निरूपण झालं, 5 मिनिटं पेटी मास्तरांचं पद आणि भजन, किती मिनिटं झाली? 50 मिनिटं ही आणि 20 मिनिटं सुरुवातीची, म्हणजे 70 मिनिटं झाली। किती मिनिटं आपल्या हातात आहे? 50च मिनिटं आहेत। या 50 मिनिटांमध्ये 45 मिनिटं आख्यान आणि 5 मिनिटं कीर्तनाचा समारोप, म्हणजे ह्याची दान देगा देवा। तुमच्या गोव्यामध्ये कीर्तनानंतर आरती नसते, मंदिरातली पुजारी किंवा ठरलेल्या पद्धतीने करतात, पण बाकीच्या सगळ्या ठिकाणी कीर्तनानंतरची आरती समारोप असतो। म्हणजे ह्याची दान देगा देवापासून गाली लोटांगण वंदन चरणापर्यंत याच्यासाठी 5च मिनिटं, म्हणजे त्याच्यात ह्याची दान देगा देवा झालं पाहिजे। ज्या देवापुढे आपण उभव, ज्या देवाचा उत्सव चालू आहे, काही नवाच्या मनसेंद्र येवा वगैरे असं काही म्हणत बसत नव्हते, किंवा त्वमेव माताचे वगैरे असे पुढचे भागवतातले श्लोक काहीच म्हणत नाही, फक्त एकच श्लोक म्हणायचे, हरिनारायण दुरित निवारण ब्रह्मानंद सदाशिव शंकर भक्तजन प्रिय पंकज लोचन नारायण तव दासोहम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे, एवढं म्हणून बरोबर 120 मिनिटाचा असलेला जो कीर्तन प्रयोग आहे त्याचं असलेलं प्रमाण हे असं आहे। तुम्ही म्हणाल बुवा मग इथं गाण्याला फक्त 20च मिनिटं दिली, मधलं पेटी मास्तरांचं गाणं म्हणजे 25 मिनिटं, आणि शेवटी आरती वगैरे जी आहे ते 5 मिनिटं, म्हणजे 5 आणि 5 10 20 30, म्हणजे 2 तासाच्या कीर्तनामध्ये फक्त 30 मिनिटच गाणं आलं। मग हे 2 जणांचे साथीदार बसले, त्यांना काय नुसतंच बसवायचं बघत, याला काम पाहिजे की नाही? कीर्तनाला हार्मोनियम झालं, तबला झालं, व्हायोलिन झालं, हे जे साथीदार असतात, तर या मंडळींना काम काही नको। त्यांनी नुसतं पहिले मंगलाचरण वाजवायचं, मध्ये पेटी मास्तरचं पद वाजवायचं, शेवटची आरती वाजवायची आणि मधल्या वेळेत त्या डुलकी काढून घ्यायची, असं आहे का? नाही। मग 45 मिनिटं निरूपणातली आणि 45 मिनिटं आख्यानातली जी आहे, या ठिकाणी येणारं जे गाणं आहे ते गाणं तुम्हाला सांगतो धावतं गाणं पाहिजे। धावतं गाणं म्हणजे ज्याला भाव परिपोष करणारं म्हणतात ते, गाण्याचं कौशल्य दाखवणारं किंवा मुद्दामून कौशल्य दाखवणारं गाणं। म्हणजे जसं एखाद्या वर्णनाची तुम्ही दिंडी म्हणताय, ती दिंडी जेवढ्या गरजेची आहे तेवढीच म्हटली पाहिजे। तिथे जर समजा तुम्ही रागाचं स्वरूप स्पष्ट करीत बसलात तर रसपरिपोष होण्याऐवजी रसहानी होईल।